हॅलो स्टुडंट, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? छान. या अगोदर जे पाठवलेले व्हिडिओ आहे त्या व्हिडिओशी रिलेटेड जे काही एक्सरसाइज आहे त्या वगैरे एक्सरसाइज सॉल्व करत चला. ओके, कारण की आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तर आज आपण अर्थमॅटिक प्रोग्रेशन या चॅप्टरमधील जो फॉर्म्युला आहे TN = A प्लस इन ब्रॅकेट N - 1 इंटू D याच्याशी रिलेटेड जे काही क्वेश्चन्स आहे ते क्वेश्चन आज बघणार आहोत आपण. ओके, हे सिरीज जे आहे 4, 6, 8, 10 हे जे सिरीज आहे हे सिक्वेन्स आहे. हे सिक्वेन्स APचे आहे. क्वेश्चन काय म्हणते की 4, 6, 8, 10 फाइंड द 15th टर्म. फाइंड द 15th टर्म म्हणजे सिक्वेन्स आहे. या सिक्वेन्समध्ये 1, 2, 3, 4 4 टर्म्स दिलेले आहे. तर आपल्याला 15व्या पहिल्या नंबरवर कोणती टर्म्स आहे? 4. दुसऱ्या नंबरवर 6, थर्ड नंबर 8, फोर्थ नंबरवर 10. तर अशी 15व्या नंबरवर कोणती टर्म असेल ओके हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. मग रिलेटेड टू द फॉर्म्युला आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? 15व्या नंबरवर कोणती टर्म्स आहे? कोणती टर्म्स आहे मीन्स काय? TN. काय फाइंड आउट करायचं आहे? TN. मग TN जर फाइंड आउट करायचं असेल तर आपल्याला कशाची गरज आहे? A ची, N ची आणि D ची. मग याच्यामधला A, N आणि D हे काय आहे ते आपण बघूया. ओके, A मीन्स फर्स्ट टर्म. A means first term, okay, of the sequence. N means number of terms. D means difference between two terms. मग TN जर फाइंड आउट करायचं असेल आपल्याला A N D ची गरज आहे. मग A N Dच्या व्हॅल्यू ज्या आहे त्या आपण सिक्वेन्समधून घ्यायच्या आणि फॉर्म्युलामध्ये काय करायच्या? पुटअप करायच्या. पण नेमकं A म्हणजे कोणती व्हॅल्यू, N म्हणजे कोणती व्हॅल्यू आणि D म्हणजे कोणती व्हॅल्यू, ह्या जर व्हॅल्यू आपल्याला समजल्या तर आपल्याला इझिली आपण ते पुटअप करू शकतो. इन दॅट क्वेश्चन 4, 6, 8, 10 4 A मीन्स फर्स्ट टर्म काय आपल्याकडे? 4. म्हणजे A ची व्हॅल्यू काय झाली? 4. नेक्स्ट आहे N मीन्स नंबर ऑफ टर्म्स. किती टर्म्स आहे? 1, 2, 3, 4 म्हणाल तुम्ही, पण आपल्याला कितव्या नंबर एकूण सिरीजमध्ये किती टर्म्स आहे? 15. मग 15 कितव्या नंबरची टर्म्स फाइंड आउट करायची आहे? 15. म्हणजे आपली लास्ट टर्म काय फाइंड आउट करायची आहे? कितव्या नंबरची? 15व्या नंबरची, 15 नंबरची. म्हणजे N = 15. D मीन्स डिफरन्स बिटवीन टू टर्म्स. काय डिफरन्स आहे? 6 - 4. आपण या पहिलेच्या एक्झाम्पलमध्ये बघितलं आहे की डिफरन्स कसा फाइंड आउट करायचा? T2 - T1, 6 - 4 2. आणि आपला D ची व्हॅल्यू काय झाली? 2. मग दिलेल्या सिक्वेन्समध्ये काय फाइंड आउट करायचं? जर तुम्हाला TN फाइंड आउट करायचं समजलं तर ADN ची गरज आहे. जर A फाइंड आउट करायचं असलं तर TN, N आणि D ची गरज आहे. N फाइंड आउट करायचं असलं तर TN, A आणि D ची गरज आहे. म्हणजे 1, 2, 3, 4 या 4पैकी कोणत्याही 3 टर्म जर दिलेल्या असेल तर एक टर्म्स आपल्याला फाइंड आउट करता येते. ओके, हे तुमच्या लक्षात आलं असेल. A काय आहे, D काय आणि N काय आणि TN काय आहे. ओके, आता आपल्याला क्वेश्चन कसा विचारते त्यानुसार आपण त्याला काय करू? सॉल्व करू. आपला जो हा क्वेश्चन घेऊ आपण, फर्स्ट क्वेश्चन, यामध्ये काय फाइंड आउट द 15th टर्म. 15th टर्म म्हणजे TN ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. इन दॅट सोल्युशन हिअर A मीन्स फर्स्ट टर्म काय? 4. D means difference 2. and N means how many numbers? 1, 2, 3, 4 up to 15. So N = 15. and find out काय करायचं आहे? T15. 15th टर्म म्हणजे 15व्या नंबरची टर्म. सो दॅट्स वाय T15. ओके, नाव यूज दिस फॉर्म्युला. TN = A plus N - 1 into D. Now put the value TN. N ची व्हॅल्यू 15. दॅट्स वाय T15. Value of A 4 plus value of N 15 - 1 into D. Value of D 2. Now calculate 4 plus 15 - 1 14. Relation between this and this, multiplication into 2. Now calculate 4 plus
14 into 2 28 is equal to 32. T15 is equal to 32. ओके, मीन्स 15व्या नंबरची कोणती टर्म्स राहील मग इथे 32. तुम्ही चेक पण करू शकता. ओके, लास्ट राईट द सेंटेन्स द 15th टर्म इज 32. इतका इझी क्वेश्चन आहे. 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन तो बोर्ड एक्झामला. फक्त चेंज होईल तुम्हाला फाइंड द 15 टर्म्स, हाऊ मेनी नंबर्स, हाऊ मेनी टर्म्स इन दॅट सिक्वेन्स, लाईक दॅट. ओके, या मेथडने या सिक्वेन्सने त्याला सॉल्व करायचं आणि क्वेश्चन रीड करताना काय फाइंड आउट करतं ते जर तुम्हाला समजलं तर बाकी तुम्हाला ए डी यांच्या काय व्हॅल्यू आहेत ते आपोआपच समजतील. आपण सेकंड क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये काय क्वेश्चन आहे 1 3 5 7, दॅट इज द सिक्वेन्स 1 3 5 7 अप टू 21. ओके, सो व्हॉट इज फाइंड आउट हाऊ मेनी टर्म्स इन द सिक्वेन्स, हाऊ मेनी टर्म्स 1 2 3 4 5 6 7 8 and how many terms in the sequence. मीन्स काय फाइंड आउट करायचं आपल्याला n. ओके, मग n जर फाइंड आउट करायचं असेल मग आपल्याला कशाची गरज आहे, रिलेटेड टू द फॉर्म्युला. n जर फाइंड आउट करायचं असेल कशाची गरज आहे, tn. आपल्याला a माहीत असायला पाहिजे, आपल्याला d माहीत असायला पाहिजे. ओके, मग tn मीन्स लास्ट टर्म कोण आहे 21. ओके, a मीन्स फर्स्ट टर्म 1 and d means difference between two terms. 5 minus 3 2, 3 minus 1 2. Okay, that is overall. Okay. So here a is equal to, a means first term. Firstly find out the what is find out how many terms in the sequence. ओके, मीन्स काय फाइंड आउट करायचं ते जर तुम्हाला समजलं तर आपल्याकडे काय कशाची गरज आहे ते आपोआपच तुम्हाला समजतील. काय फाइंड आउट करायचं, हाऊ मेनी टर्म्स, number of terms in that sequence. Okay, that is n. A is equal to 1, d is equal to difference between two terms 2. Okay, tn is equal to last term 21 and n is equal to question mark. Find out. Use this formula. tn is equal to a plus n minus 1 into d. Put the value tn. Value of tn 21, value of a 1 plus value of n फाइंड आउट करायचे -1 इंटू डी 2. नाव कॅल्क्युलेट 1 प्लस 2 इंटू n 2n प्लस मायनस 2 इंटू 1 2. नाव कॅल्क्युलेट 21 1 minus 2 1 2n 1 minus 2 -1 -1. अदरवाईज ह्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या तुम्ही इकडे ट्रान्सफर पण करू शकता. हे नंबर एक साईडला 21, this number transfer there plus 1 is equal to 2n. Twice n is equal to 21 plus 1 22. n is equal to 22 divided by 2. n is equal to 11. n is equal to 11. So that means how many terms in that sequence from 1 3 5 7 up to 20. म्हणजे 1 पासून 21 पर्यंत किती टर्म्स आहे 1 3 5 7 9 11 13 15 17 19 21. How many? 11. That is your answer. There are 11 terms in the sequence. Okay. या मेथडनी तुम्हाला इच अँड एव्हरी क्वेश्चन सॉल्व करायचा आहे. प्रत्येकाच्या त्यामध्ये तुम्हाला tn a आणि n दिलेला आहे तर d फाइंड आउट करायचा, a n d दिलेला राहील तर tn फाइंड आउट करायचा, tn a आणि d दिलेलं राहील tn. कोणते 3 व्हॅल्यू दिलेले राहील तुम्हाला एक व्हॅल्यू काय करायचे फाइंड आउट करायचे आहे. ओके, नेक्स्ट आपण एक वर्ड प्रॉब्लेम बघूया. नेक्स्ट क्वेश्चन, हाऊ मेनी ऑड नंबर्स इन द सिक्वेन्स फ्रॉम 6 to 90. आता आपल्याला ऑड नंबर फाइंड आउट करायचे आहे फ्रॉम 6 to 90. मग आपल्याकडे कुठपासून नंबर्स आहे 6 7 8 9 अप टू 90पर्यंत. हे आपल्याकडे सिरीज आहे, ही सिक्वेन्स आहे आपल्याकडे नंबरची. पण याच्यातून आपल्याला असे नंबर्स काउंट करायचे आहे हे फक्त ऑड नंबर्स. मग ऑड नंबर्स कोण आहे 7 9 असे नंबर्स आपल्याला काउंट करायचे आहे. मग आपल्याला काय करावं लागेल की याच्यातून
दुसरी ऑड नंबरची सिरीज तयार करावं लागेल आणि नंतर मग आपला फॉर्म्युला यूज करून आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. पण आता आपल्याकडे 6, 7, 8, 9 अप टू 90पर्यंत हे एवढे नंबर्स आहे. याच्यातून असे नंबर्स आपल्याला काउंट करायचे आहे की ते फक्त ऑड राहील. ओके, त्यासाठी आपल्याला ऑड नंबरची सिरीज तयार करायची आहे. मग ऑड नंबरची सिरीज कुठून स्टार्ट होते? 7 पासून. ओके, मग 7, 9, 11 इत्यादी 11, 13 अप टू आपल्याकडे इतके कुठपर्यंत नंबर्स आहे? 90पर्यंत. पण 90 हा ऑड नंबर आहे का? नाही. मग 91 हा कोण आहे? ऑड नंबर आहे. पण आपल्याकडे सिरीज कुठपर्यंत आहे? 90पर्यंत आहे. मग त्याच्या अगोदरचा 90 नंबर कोण होईल? मग 89. ओके, मग आपल्याला ही झाली आपली सिरीज. आता या सिरीजमधील नेमकं आपल्याला काय करायचं होतं की 6 पासून 19पर्यंत जे काही नंबर्स आहे तर त्याच्यामध्ये ऑड नंबर्स किती आहे ते आपल्याला फाइंड आउट करायचं होतं. मग याच्यामध्ये ऑड नंबर्स कोण आहे? 7, 9 अप टू 90. मग आपला पहिला ऑड नंबर कोण झाला? 7. नेक्स्ट 9, नंतर 11, 13 अप टू 19 हा ऑड नंबर नाही आहे. मग कोण आहे ऑड नंबर? 91 आहे. पण 91 आपल्याकडे आहे का? नाही. मग 90 हा ऑड नंबर आहे का? नाही. मग त्याच्या अगोदरचा कोण आहे? 89. आणि 89 इज द ऑड नंबर. आता याला काय करायचं आहे? नंबर हाऊ मेनी नंबर्स, म्हणजे याला किती नंबर्स आहे ते काउंट करायचे आहे. 1, 2, 3, 4 असं पॉसिबल नाही आहे. मग आपल्याला काय करायला लागेल? फॉर्म्युला यूज करायचा. मग फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? हाऊ मेनी नंबर्स मीन्स कशाची व्हॅल्यू? एनची. मग एनची व्हॅल्यू जर आपल्याला फाइंड आउट करायची जर असेल तर रिलेटेड टू द फॉर्म्युला आपल्याला कशाची गरज आहे? TN, A आणि D. एन फाइंड आउट जर करायचं असेल तर TN, A आणि D ची गरज आहे. मग आपल्याकडे सिरीजमध्ये TN कोण आहे? TN मीन्स काय होते? लास्ट टर्म कोण आहे? 89. A मीन्स फर्स्ट टर्म कोण आहे? 7. आणि D मीन्स डिफरन्स कितीचा आहे? 9 - 7 2. म्हणजे आपल्याला जर एन फाइंड आउट करायचं तर इथून आपल्याला समजलं की काय फाइंड आउट करायचं आहे? एन फाइंड आउट करायचं आहे. मग एन फाइंड आउट करायचं असेल तर आपल्याला कशाची गरज आहे? TN, A आणि D. मग TN मीन्स काय होते? लास्ट टर्म. आपल्या सिरीजमध्ये लास्ट टर्म कोण आहे? 89. आपल्या सिरीजमध्ये फर्स्ट टर्म कोण आहे? 7. आपल्या सिरीजमध्ये डिफरन्स काय? 2. या तिन्ही व्हॅल्यू काय करायच्या? फॉर्म्युल्यामध्ये काय करायच्या? पुटअप करायचं. आता ते आपण लिहायचं कसं ते बघूया. कन्सेप्ट क्लिअर झाली ना तुमची? आता आपण ते कसं लिहायचं ते बघूया. फर्स्टली राईट द sequence. The given sequence is 6 to 90. आता 6 to 90 means 6, 7, 8, 9 up to 90 हे आपल्याकडे आहे. पण याच्यातले आपल्याला ऑड नंबर काउंट करायचे आहे. मग ऑड नंबर द सिक्वेन्स ऑफ ऑड नंबर कोण आहे? 6 ऑड नंबर आहे का? नाही. मग ऑड नंबर कोण आहे? 7. 8 आहे का? नाही. मग कोण आहे? 9. नेक्स्ट 11 अप टू 90 हा ऑड नंबर आहे का? नाही. मग त्याच्या बिफोर कोण आहे? 89. ओके, आता आपल्याकडे सिरीज मिळाली. आता याच्यातून काय फाइंड आउट करायचं आहे? हाऊ मेनी नंबर्स 1, 2, 3 काउंट करायचे आहे. पण ते पॉसिबल नाही आहे. मग काय? युजिंग दिस फॉर्म्युला ए व्हॅल्यू ऑफ ए आपल्याला कशाची व्हॅल्यू माहिती आहे? ए ची. ए मीन्स फर्स्ट टर्म A is equal to 7. D means difference 2. आणि आणखी काय माहिती आपल्याकडे? लास्ट नंबर मीन्स व्हॅल्यू ऑफ द TN and TN is equal to 89. ओके, नाव यूज दिस फॉर्म्युला. TN is equal to A plus N minus 1 into D. Now put the value of TN 89. 89 is equal to value of 7 plus N minus 1 difference 2. Now calculate 7 plus 2 into n 2n plus minus 2 1s are 2. Now calculate 7 minus 2 5 2n plus 5 here 89. Okay, now calculate find out the value of 2n. This 5 positive 5 transfer here negative 89 minus 5. 2n is equal to 89 minus 5 84. So n is equal to 84 divided by 2 and n is equal to 42. Okay, so how many numbers in that sequence? 42. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 up to 42. So how many numbers? किती नंबर्स आहे या सिरीजमध्ये? किती नंबर्स आहे? पण कोणते नंबर्स? ऑड नंबर. पण आपल्याकडे सिरीज कोणती होती? इव्हनची 6 to 90. मग पहिले जे दिलेली आहे ते सिरीज लिहून घ्यायची
त्याच्यातून आपल्याला काय विचारलं, ऑड नंबर, त्याच्यातून ऑड नंबरची सिरीज बाहेर काढायची आणि त्या सिरीजला युजिंग दिस फॉर्म्युला काउंट करायचं आणि तुम्हाला काय फाइंड आउट करायचं ते लिहायचं. देअर आर 42 odd numbers in the sequence ओके. तर या फॉर्म्युल्याचा यूज करून या पद्धतीचे प्रॉब्लेम्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. ओके, नेक्स्ट प्रॉब्लेम आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. ओके, थँक्यू.